नमस्कार बालमित्रांनो, पुणे जिल्हा परिषद पुणे ऑनलाईन शिक्षण वर्गामध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास भाग 1, घटक 13, आपला आहार, स्वाध्याय, पान क्रमांक 79. या घटकाची अध्ययन निष्पत्ती अशी. हा माझा परिचय. चला तर मग करूया सुरुवात. या पाठात आपण आहार कसा घ्यावा, आहाराचे फायदे, वैशिष्ट्ये पाहिली. आजच्या घटकात आपण या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ. काय करावे बरे? शाळा सुटल्यावर हुतूतूच्या सरावासाठी थांबायचे असते. अशा वेळी थकल्यासारखे वाटते, कशातही लक्ष लागत नाही, पण थांबायचे तर आहे. बरोबर. अशा वेळी डब्यात जादा जेवण आणणे गरजेचे आहे. प्रश्न आ. जरा डोके चालवा. पुढील यादीतून कामांचे बैठे काम व अंगमेहनतीचे काम असे वर्गीकरण करा. 1. खो खो खेळणे. 2. तांदूळ निवडणे. 3. सायकल चालवणे. 4. पुस्तक वाचणे. 5. झाडलोट करणे. 6. डोंगर चढणे. 7. चित्र काढणे. 8. ट्रंका उचलणे. 9. बागेतील गवत काढणे. यादीतील बैठी कामे पुढीलप्रमाणे: तांदूळ निवडणे, पुस्तक वाचणे, चित्र काढणे. तर खो खो खेळणे, सायकल चालवणे, झाडलोट करणे, डोंगर चढणे, ट्रंका उचलणे, बागेतील गवत काढणे ही कामे अंगमेहनतीची कामे आहेत. प्रश्न ई. चूक की बरोबर सांगा. 1. घरी केलेला पदार्थ आवर्जून खावा. बरोबर. 2. जाहिरातीतील पदार्थ आवर्जून खावेत. चूक. 3. आकर्षक वेष्टनातील पदार्थ खाल्ल्याने आरोग्य सुधारते. चूक. 4. सर्वच महागडे पदार्थ आरोग्याला उत्तम असतात. चूक. प्रश्न ई. एका शब्दात उत्तरे द्या. 1. कोणत्या ऋतूत आमरस केला जातो? बरोबर. उन्हाळा. 2. उसाच्या रसाची गुऱ्हाळे कोणत्या ऋतूत चालू असतात? बरोबर. उन्हाळा. 3. ओला हरभरा बाजारात कोणत्या ऋतूत येतो? बरोबर. हिवाळा. 4. उन्हातून खेळून आल्यावर खूप तहान लागली आहे. तुमच्या समोर लिंबाचे सरबत आहे. बाजारातून आणलेले शीतपेयही आहे. यातले कोणते पेय घेऊन तहान भागवणे चांगले? बरोबर. लिंबाचे सरबत घेणे आरोग्यासाठी चांगले आहे. प्रश्न उ. चित्र पहा. यांपैकी कोणाचा आहार जास्त असेल आणि का? बरोबर. या चित्रात ओझी वाहणारा हमाल व बास्केटबॉल खेळणाऱ्या मुली यांचा आहार जास्त असेल, कारण त्यांचे काम अंगमेहनतीचे काम आहे. प्रश्न उ. विचार करून उत्तरे द्या. 1. 3 वर्षाच्या मुलाचे पोट अर्ध्या भाकरीत भरते, म्हणून त्याच्या आईचे पोट अर्ध्या भाकरीत भरेल का? कारण सांगा. बरोबर. नाही भरणार, कारण आईचा आहार मुलापेक्षा जास्त आहे. 2. एक माणूस रोज 5 पोळ्या खातो. एखाद्या दिवशी तो तापाने फणफणला असेल, त्या दिवशीही 5 पोळ्या खाईल का? कारण सांगा. बरोबर.
नाही खाणार, कारण प्रकृती ठीक नसेल तर आहारात फरक पडतो. 3. प्रत्येक व्यक्तीचा आहार वेगवेगळा असतो. त्याची कोणकोणती कारणे असतील? बरोबर. प्रत्येक व्यक्तीचा आहार वेगवेगळा असतो, कारण वय, करावी लागणारी मेहनत आणि प्रकृती ही आहारात फरक पडण्याची कारणे आहेत. 4. आईला आजीसाठी भाकरी का कुस्करून ठेवावी लागते? बरोबर, कारण आता आजीचे वय झाले आहे. 5. ताटात भाजी टाकू नको असे आईने ताईला का सांगितले असेल? बरोबर, कारण प्रकृती उत्तम राहण्यासाठी वेगवेगळे पदार्थ आहारात असलेच पाहिजेत. प्रश्न ऐ. गाळलेले शब्द भरा. 1. अंग मेहनतीची कामे करणारी व्यक्ती, स्त्री असो वा पुरुष, त्यांना पुरेसे अन्न मिळायला हवे. 2. प्रकृती चांगली असेल तर आहाराविषयी काळजी घ्यावी लागते. 3. जाहिरातीतील अन्नपदार्थ विकत घ्यावेत असा मोह पडतो. प्रश्न ए. माहिती मिळवा. मूग, मटकी, वाल, चवळी यांना मोड आणण्याच्या कृतीची माहिती मिळवा. लिहून काढा. वर्गातील इतरांना सांगा. धन्यवाद बालमित्रांनो. पुन्हा भेटूया पुढील नवीन घटकासाठी.